काय वाटतं मित्रांनो, आज इन्कम सोर्सच्या बाबतीत जर विचार केला तर नोकरीवाला ज्यादा पैसे कमवतो का व्यावसायिक? नक्कीच कमेंट करा. नमस्कार, मी देवचंद बिडकर, फाउंडर अहिल्या ॲग्रो. आज आपण जाणून घेऊया कावेरी कुक्कुटपालन मुक्त संचार म्हणजेच नैसर्गिक पद्धतीने कशा पद्धतीने आपण करू शकतो आणि खाद्याचा खर्च कशा पद्धतीने वाचवू शकतो. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तुम्हाला एक नॅचरल कुक्कुटपालनचा पण व्हिडिओ आपल्या या व्हिडिओला कंटिन्यू पुढे येणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जाणून घ्या. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सुरुवात करूया आपण व्हिडिओला. तर पुढे मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहेत, गणेश गाजरे, गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. कमीत कमी 20,000 पक्ष्यांचं शेड आहे मित्रांनो. कावेरी कुक्कुटपालन गेले 3-4 वर्षापासून ते व्यवस्थितरित्या बिझनेस करताय आणि ह्या बिझनेससाठी, व्यवसायासाठी त्यांनी मुक्त संचार पद्धतीने कंपाऊंड केलेले आहे आणि शेवग्याची लागवड केलेली आहे, की जो शेवग्याचा पाला कोंबडीसाठी अतिशय उपयुक्त असतो. कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं आणि जी अंड्यावरती कुक्कुटपालन करता, नैसर्गिकरित्या मुक्त संचार करतात, त्यांना अंड्याच्या कोंबड्यांना कॅल्शियमची खूप जास्त गरज आहे. तर ह्या पाल्याचा बेस्टरित्या उपयोग करता येतो. कॅल्शियम पण वाढतं आणि खाद्याचा खर्च पण कमी होतो. तर धंदा म्हटला तर एक विशिष्ट त्याला स्वरूप पाहिजे आणि त्या पद्धतीनं केलं पाहिजे. आज सरकारी नोकरी एखाद्याला लागत असेल तर आपण 20 लाख 25 लाख पण भरायला तयार होतो, पण धंद्यामध्ये टाकण्यासाठी लोक मागे पुढे बघता, विचार करता, धंदा सक्सेस होईल का, चालेल का, विकेल का. तर मित्रांनो, ह्या गोष्टी डेव्हलप कराव्या लागतात. बरोबर. डेव्हलप करण्याची जी स्किल असतं, कला असतं, नॉलेज असतं, हे आपल्याला घ्यावं लागतं. आणि कुठल्याही धंद्याची एक छोटी सुरुवात पण तुम्हाला एक चांगल्या लेवलला घेऊन जाऊ शकते. 10-5 लोकांना तुम्ही नोकरी देऊ शकता, रोजगार देऊ शकता आणि लाखो रुपये पण त्यातून कमवू शकता. तर असंच कावेरी कुक्कुटपालनातून कशा पद्धतीने गगनभरारी तुम्ही घेऊ शकता, लाखो रुपये कसे कमवू शकता, या बाबतीत जाणून घेऊया. तर पहिला मुद्दा आहे आपला वातावरण. आपल्या इकडचं वातावरण कावेरी कोंबडीसाठी मॅच होतं का, वातावरण पूरक आहे का? तर हो मित्रांनो, आपल्या येथील वातावरण कोंबडीला पूरक आहे. ऊन, पारा, पाऊस या सगळ्या वातावरणामध्ये कावेरी ही अशी जाते की ती मॅच होऊन जाते. दुसरी गोष्ट, ह्या चिक्स जर पाळला आपण सुरुवात करण्या अगोदर, तर प्री स्टार्टर हे खाद्य देणं योग्य आहे. प्री स्टार्टर मध्ये कंटेंट खूप जास्त असतात. त्यानंतर स्टार्टर आपण देऊ शकतो, स्टार्टर दिलं पाहिजे. त्यानंतर फिनिशर, ग्रोवर आणि लेअर. बरोबर, हे शेड्यूल आपण मेंटेन केलं पाहिजे. तिसरा मुद्दा आहे आपला भाजीपाला वेस्टेज आपण वापरू शकतो. हो, पक्षी 1 महिन्याचा झाल्यानंतर आपण भाजीपाला वेस्टेज देऊ शकतो, हॉटेलचं वेस्टेज देऊ शकतो, गवत देऊ शकतो, आपल्या घरी शेतात जो घास तयार होतो तो घास पण आपण देऊ शकतो. म्हणजेच खाद्याचा खर्च कमी होईल. पण जेणेकरून मित्रांनो, आज एक दिलं, उद्या एक दिलं, परवा एक दिलं, तर हे शेड्यूल जर आपण मेंटेन नाही ठेवलं तर अंडी उत्पन्नामध्ये याचावाला जास्त परिणाम होतो. तुम्हाला माहित असेल, समजा एखादी गाय दूध देते, बरोबर, आणि तिला एक हिरवा चारा चालू आहे, आपण समजा मक्याचा हिरवा चारा चालू आहे आणि मक्याचा हिरवा चारा संपला, आपण ज्वारीचं देतोय, तरी 1-2 लिटर दूध कमी होतं. म्हणजे कुठल्याही चाऱ्यामध्ये तात्विक बदल जर केला, खाद्यात बदल केला, तर प्रोडक्शन डाऊन होतं. तर कोंबडीचं सुद्धा तसंच आहे, अंडी उत्पादनामध्ये घट होते. तर स्टेप बाय स्टेप आपण जर गेलो, बदल करायचा असेल तर एक हप्ता स्टेप बाय स्टेप बदल जर केला तर स्टेबल राहतो पक्षी. पण डायरेक्टली एकदाच आज एक उद्या एक जर असं केलं तर खूप मोठा बदल होतो आणि प्रोडक्शन मध्ये पण बदल होतो. बरोबर. तर आपण हे बाहेरचे वेस्टेज पण देऊ शकतो आणि मुक्त संचार पद्धतीने पण आपण करू शकतो. मुक्त संचार पद्धतीचे फायदे पण आहे, तोटे पण आहे. तर आपण पहिले तोटा काय आहे, तो पक्षी असेल, जनावर असेल, ते ज्यादा फिरल्या जातं, त्याला ऊन जर बाहेर लागलं तर त्याचा पण इफेक्ट होऊ शकतो. बरोबर.
आणि बाहेर जर खाण्यालायक खाद्य काही असेल तरच फायदा होऊ शकतो, नाही तर त्याचाही तोटा होऊ शकतो. पक्षी फिरतो, शोधतो, पण काही मिळत नाही. पण मुक्त संचार जर पद्धतीने करायचा असेल तर प्रामुख्याने तिथं सावली असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, बाहेर काहीतरी खाण्यायोग्य पाहिजे, उखारडा पाहिजे, गवत पाहिजे, किंवा आपण बाहेर टाकलं पाहिजे, तर त्या गोष्टीचा बेनिफिट होऊ शकतो. बरोबर. महत्वाचा विषय, कंपाऊंड करणं गरजेचं आहे बाहेर जर सोडायचं असेल. आणि आपण फळपिके कुठलेही तिथे लावू शकतो. लिंबूची बाग असेल, पेरूची असेल, जेणेकरून शेवगा असेल, सावली पण तिथं होईल. ते झाड पाला वगैरे त्याच्यापासून जो मिळणारं वेस्टेज आहे ते पण कोंबड्यांना उपयोगात होईल, आणि कोंबडीचं खत पण त्या झाडांना मिळेल. आणि जे झाडांना आपण पाणी देतो ते पाणी दिल्यानं तिथं अनिशच गारवा तयार होईल. बरोबर. तर ह्या पद्धतीने आपण नियोजन केलं तर मग मुक्त संचार आणि म्हणजे बाहेर आपण कंपाऊंड करून पक्षी बाहेर सोडू शकतो, दिवसभर बाहेर ठेवू शकतो. रात्री शेडची गरज आहेच, आणि शेड हे लागतंच, आलं लक्षात. पण त्या प्रामुख्याने शेड निर्मिती करताना जर आपल्याला मुक्त संचार पद्धतीने जर जायचं असेल तर त्या पद्धतीने जर बाहेर झाड वगैरे काही नसेल तर सावलीची व्यवस्था तिथं करणं गरजेचं आहे. एक नॅचरल वातावरण तिथं तयार झालं पाहिजे. सांडपाणी जर तिथं जात असेल किंवा वेस्टेज पाण्याची व्यवस्था असेल तर त्याच्यावरती बाहेर गवत वगैरे, किडे माकुड, हे सगळ्या गोष्टी तिथं तयार होतात आणि ते उपयुक्त आहे कोंबडीसाठी. बरोबर. आणि अंड्याचा जर प्रोजेक्ट आपण करत असेल तर मुक्त संचार केलं तर अतिउत्तम आहे. फक्त अंडी घालण्याची व्यवस्था ही आपल्याला बाहेर जर असेल तर बाहेर त्या पद्धतीने व्यवस्था करणं गरजेचं आहे. डबे वगैरे किंवा बॉक्स वगैरे, कॅरेट वगैरे, ती ठराविक ठिकाणी ती व्यवस्था केली पाहिजे, म्हणजे कोंबडीला ज्यावेळेस अंडा द्यायचे त्यावेळेस ती तिथे येऊन देऊ शकते. बरोबर. तर अंड्याच्या कोंबडींना वॅक्सिन केलं पाहिजे का? हो मित्रांनो, पुढचा मुद्दा आपला, वॅक्सिन केलं पाहिजे. तर साधारणतः बूस्टर वॅक्सिन हे केलं पाहिजे. लासोटा दर 30 दिवसांनी, 35 दिवसात ते 30 दिवसात पाण्यामधून द्यायचे. आपल्याला दूध पावडर किंवा दूध मिक्सचर करून 2-3 घंटे जे प्यायला पाणी लागेल थंड वातावरणात रात्रीचं किंवा सकाळी, तर त्यावेळेस ते बूस्टर डोस केला पाहिजे. पण त्या अगोदर बी, देण्या अगोदर जंतनाशक केलं पाहिजे. किमान 45 दिवसानंतर जंतनाशक हे कोंबडीला झालं पाहिजे. पोटाचे जंत झालेले ते पडून जातील. जे खाद्य ती खाते ते व्यवस्थित पचलं जाईल. बुळकांडी वगैरे, जुलाब, पातळ संडास होणार नाही. बरोबर. तर ह्या गोष्टीची ट्रीटमेंट आपण दिली पाहिजे. कॅल्शियमची गरज आहे. कॅल्शियमचा डोस आपण जर अंड्याचा पक्षी असेल तर हप्त्यातून 2 दिवस तरी ते दिलं पाहिजे. बरोबर. तर ते त्याच्यावरती आपला मेडिसिनवरती व्हिडिओ येईलच नक्की. तर त्या माध्यमातून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल, सबस्क्राईब करून घ्या. बरोबर. म्हणजे जेणेकरून पोल्ट्री फार्मवरती, वेगवेगळ्या व्यवसायावरती बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात. त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत लवकर व्हिडिओ पोहोचेल. बरोबर. तर अंडी उत्पादन, मांस उत्पादन नॅचरल पद्धतीने, नैसर्गिक जर जायचं असेल त्या पद्धतीने आपण नियोजन करणं गरजेचं आहे. कुठलाही धंदा सुरुवात केल्याशिवाय त्याच्यातली खाच कळगे आपल्याला कळत नाही. बरोबर. तर महत्वाची सुरुवात करणं गरजेचं आहे. बरोबर. अंड्याचं पक्षी जर पालन करायचं असेल तर 3 महिन्यानंतर त्याला 2 स्क्वेअर फूट जागा देणं गरजेचं आहे. 10% मेल त्याच्या पाठीमागं, म्हणजेच कोंबडे 100 मागं 10 कोंबडे असणं गरजेचं आहे. आणि 2 स्क्वेअर फूट जागा देणं गरजेचं आहे. जर मांस उत्पादनासाठी आपण पक्षी पाळत असेल तर 1 स्क्वेअर फूट कावेरी पक्षासाठी ही जागा देणं गरजेचं आहे आणि दिलीच पाहिजे. त्यावेळेस पक्षी एकमेकांना टोचणार नाही, व्यवस्थित जागा राहील, पक्षी व्यवस्थित फिरेल. बरोबर. शेड निर्मिती करताना शक्यतो जर आपल्याला सिमेंटी पत्रा वापरता जर आला तर अतिउत्तम करता येईल. योग्य ते नियोजन, जसं मी तुम्हाला अगोदर बोललो, गणेश गाजरेवाडी निफाडचे, त्यांनी पत्र्याचे वापर तर केलेले पण सिमेंटी पत्र्याचा केलेला आहे. पाचाटाचा वापर केलेला आहे. 2-3 शेड आहे त्यांचे, आणि त्याच्यावरती कागदाचं लेव वरतून दिलेले, कागद टाकलेले आहे, म्हणजे जेणेकरून पाचाटातून आतमध्ये पाणी येऊ नये, थंड वातावरण राहावं ह्या हिशोबाने. बरोबर. आणि मध्ये त्यांनी बांबू बांधलेले आहे. शेडमध्ये बरेचसे बांबू असे जाळी बांधलेले आहे, माणसाला फिरतेल या हिशोबाने ते बांधण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. कोंबड्यात त्याच्यावरती पण बसता रात्रीचं, कारण कावेरी पक्षी ही मूळतः गावरान जात आहे. जरी सुधारित पद्धतीने आपण पाळत असेल, निर्मिती केली असेल, पण प्रामुख्याने
कोंबडी ही गावरान कोंबडी म्हटली तर रात्रीची झाडावरती बसणारी आहे. पहिले लोक खुराड्यामध्ये पाळायचे, पण ज्यांच्याकडे खुराड्याने अशा बऱ्याचशा कोंबड्या होत्या का ती संध्याकाळ झाली का उडून झाडावरती बसणार, दिवस उगला का ती खाली येणार, म्हणजे तिच्यासाठी ती सेफ्टी, म्हणजे त्या पद्धतीने ती बसणार. आणि शक्यतो शेडमध्ये आपला पुढचा मुद्दा आहे की तूस हे वापरलंच गेले पाहिजे, बरोबर. ज्यावेळेस अंड्याचा पक्षी असेल, ज्यावेळेस अंडे आपण ठेवतो त्या अंड्याच्या बॉक्समध्ये, डब्यामध्ये, कॅरेटमध्ये हे तूस पाहिजेच, जेणेकरून अंडी फुटणार नाही, बरोबर. आणि शेड हे शक्यतो घराजवळच असणं गरजेचं आहे, बरोबर, जेणेकरून आपलं लक्ष राहील. आजार पाणी खाद्य सगळ्या गोष्टी, म्हणजे एक लक्ष असतं माणसाला. कुठलाही उद्योग व्यवसाय किंवा शेतात जरी गेला आपण कांद्याच्या, तर एक नजर टाकली लक्षात येते कांद्यावरती मवा किती आहे, पात कशी आहे, पाणी कधी द्यायचंय. म्हणजे जो व्यक्ती त्या व्यवसायात आहे त्या व्यक्तीला बघितल्यानंतर ऍक्च्युअल परिस्थिती कळते की इथं कंडिशन काय आहे आणि काय केलं पाहिजे. म्हणजे माणसाला नियोजन कळतं, आजार कळतं, पुढं काय करायचंय, कामाचं नियोजन करता येतं. तर बरीचशी माहिती आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपले येत राहतील. तर सबस्क्राईब जर करेल नसेल तर नक्की करा बरं का. तुमच्या सबस्क्राईब केल्यानं, लाईक केल्यानं आमचाही उत्साह वाढतो. धन्यवाद मित्रांनो.